तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आसान भाषा मी या चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा डीसी सर्किट्स मधले क्वेश्चन्स पुढचे पाहणार आहे. तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर असा दिसतोय, एक सर्किट दिलेले आहे आपल्याला. हे सर्किट आणि या सर्किटमध्ये आपल्याला असं सांगितलं की फाइंड द नॉर्टन्स करंट बिटवीन ए अँड बी. हा ए टर्मिनल आणि हा जो बी टर्मिनल आहे, या दोन टर्मिनलच्या मधील नॉर्टन्स करंट आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे. तर जर तुम्ही नॉर्टन्स थिअरमचा व्हिडिओ जर व्यवस्थित पाहिला असेल, त्यामध्ये तुम्हाला कळून आलं असेल की जर दोन टर्मिनलच्या मध्ये जर आपल्याला नॉर्टन करंट काढायचं असेल, तर हे दोन टर्मिनल आपण काय करतो, शॉर्ट सर्किट करतो. ठीक आहे. तर जसं तुम्ही तर बघू शकता की हे दोन टर्मिनल मी तर शॉर्ट सर्किट केलेले आहेत. ठीक आहे. हा ए आणि बी टर्मिनल हा शॉर्ट सर्किट केला आहे आणि या ब्रांच मधला करंट मला फाइंड आउट करायचा आहे. हे तर आपलं मेन एम आहे. ठीक आहे. तर आता हा करंट आपण कसा फाइंड आउट करणार, हा पहिला प्रश्न. तर आणि आता ही डायग्राम बघितल्यानंतर तुम्हाला आणखीन या डायग्राम मध्ये आपण आणखीन काय करू शकतो का हे तुम्ही बघू शकता. इथे 180 वोल्टचा सोर्स आहे, 20 ओहमचा रेजिस्टन्स आहे. आता हा करंट सोर्स आणि हा 40 ओहमचा रेजिस्टन्स हे एकमेकाला कसे आहेत, पॅरलल आहेत. मग आता तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन बेस जर बघितलं तर आपण याआधी पण एक लेक्चर पाहिलं होतं. तर त्या लेक्चरमध्ये आपण काय केलं होतं की करंट सोर्स टू व्होल्टेज सोर्स हे कन्व्हर्जन केलं. आता करंट सोर्स जनरली कसा राहतो की असा, ठीक आहे, म्हणजे असा असतो. हा इथं करंटची व्हॅल्यू समथिंग असते, इथे एक रेजिस्टन्स असतो. याला आपण काय करतो, व्होल्टेज सोर्स मध्ये कन्वर्ट करतो. व्होल्टेज सोर्स कसा होतो त्यावेळी, असं व्होल्टेज आणि त्याच्या सिरीज मध्ये एक रेजिस्टन्स येतो. ठीक आहे. आता हे व्होल्टेज काय असतं, व्ही इक्वल्स टू हा आय इंटू आर आणि हा रेजिस्टन्स आर एज इट इज असतो. बरोबर. तर हेच प्रिन्सिपल आपण इथं वापरले. जसं तुम्ही बघू शकता इथं 3 अँपियरचा करंट सोर्स म्हणजे असा दाखवलाय आणि त्याच्या पॅरल मध्ये 40 ओहमचा रेजिस्टन्स म्हणजे तो असा दाखवलाय. तर ह्याला आपण कन्वर्ट करू शकतो का की व्होल्टेज इन सिरीज विथ, तर करू शकतो. ते कसं, आता ह्याची डायरेक्शन बघा अशी इकडं, त्यामुळं इकडची डायरेक्शन असल्यामुळे या साईडला मोठा, इकडे छोटा टर्मिनल आला. ठीक आहे, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं झालं. हा रेजिस्टन्स 40 ओहमचा मी इथं 40 ओहम दाखवला. ठीक आहे, हा 40 ओहम तुम्ही इथं दाखवा किंवा इकडे पुढे दाखवा, काही फरक नाही पडत. सेम त्याचा इफेक्ट सेम राहतो. सिरीज मध्ये फक्त असला पाहिजे या व्होल्टेज सोर्सच्या सिरीज मध्ये. हा 12 ओहम रेजिस्टन्स अगेन ॲज इट इज, हा शॉर्ट सर्किट केलं. आता या व्होल्टेजची व्हॅल्यू काय असणार आहे, या व्होल्टेजची व्हॅल्यू काय असणार आहे, व्ही इज इक्वल्स टू आय इंटू आर. नाउ व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय, आयची व्हॅल्यू काय इथं 3, देअरफॉर 3 इंटू हा रेजिस्टन्स किती 40 म्हणजे किती झालं 120 वोल्ट. ठीक आहे. मग इथं इथं व्होल्टेज किती आलं 120 वोल्ट. ह्याचा पॉझिटिव्ह टर्मिनल इथं निगेटिव्ह, हे इम्पॉर्टंट आहे बरं का, हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह द्यायला कळायला पाहिजे. हा एरो बघा, एरो कसा या साईडला जातोय, लेफ्ट साईडला जातोय, त्यामुळे लेफ्ट साईडचा टर्मिनल मोठा असणार, राईट साईडचा टर्मिनल लहान असणार. ठीक आहे. आता हे तर आलं. आता आपण यामध्ये केव्हीएल अप्लाय करूयात. जर मी असा जर केव्हीएल यामध्ये जर अप्लाय केला, ठीक आहे. आता केव्हीएल अप्लाय करताना आपण पहिल्यांदा हे बघू की करंट असा येतोय, करंट असा आला, करंट इकडे गेला, इकडून असा आला, असा आला, असा आला. ठीक आहे. आता इथपर्यंत करंट आला. या पॉईंट पर्यंत करंट आला. तर या पॉईंट पर्यंत करंट आल्यानंतर करंट काय करेल बरं, करंट इकडे जाईल आणि इकडे जाईल, दोघांमध्ये डिवाइड होईल. पण जसं तुम्ही बघू शकता हे काय झालं, आपण हे काय केलं इथं, ही ब्रांच काय शॉर्ट सर्किट आहे. ठीक आहे. काय शॉर्ट सर्किट, जसं तुम्हाला माहित असेल शॉर्ट सर्किटचा रेजिस्टन्स काय असतो बरं, 0. शॉर्ट सर्किटचा रेजिस्टन्स काय असतो, 0. त्याच्यामुळं करंट जो हा इथं येणार आहे, हा येणारा करंट काय करतो की, आता मला सांगा, आपण जर रस्त्याने चाललो असेल आणि समोर एक साधा प्लेन हायवे असेल, ठीक आहे, एकदम छान, आणि दुसरा रस्ता एकदम असा खड्ड्यांचा रस्ता आहे, तर आपण खड्ड्यांचा रस्ता धरणार की हायवेचा रस्ता धरणार, तर आपण हायवेचा रस्ता धरणार. त्यामुळे सेम करंटचे करंट पण फ्लो होताना काय करतो, जो कमी रेजिस्टन्सवाला पाथ आहे तो फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. आता इथं रेजिस्टन्स 12 आहे, आता इथं रेजिस्टन्स काहीच नाही, 0. त्याच्यामुळे पूर्ण करंट हा इकडनं जाणार आहे. ठीक आहे. सपोज इथं जर 1 ओहमचा रेजिस्टन्स असला असता, तर 1 ओहमच्या रेजिस्टन्स मधनं करंट गेला असता, त्याचप्रमाणे काही करंट 12 ओहम मधनं सुद्धा गेला असता. पण इथं रेजिस्टन्स काहीच नाहीये, बिलकुल रेजिस्टन्स नाहीये, त्यामुळे रेजिस्टन्स 0 असल्यामुळे सगळाच करंट या शॉर्ट सर्किट पाथ मधनं फ्लो होतो. आलं लक्षात. आता पूर्ण करंट हा शॉर्ट सर्किट पाथ मधनं फ्लो झाला. त्यामुळे या 12 ओहमच्या ब्रांचचा यूज काय झाला, हा जो 12 ओहमचा जो ब्रांच आहे, हिची 12 ओहम रेजिस्टन्सची ब्रांच, ही ब्रांच रिडंडंट झाली. ठीक आहे. इथे लिहितो मी 12 ओहम ब्रांच
चा यूज काय? नो यूज. ठीक आहे, ह्याचा यूज होणार का? नाही. या ब्रांचला काय म्हणतात? रिडंडंट झाली ही. ठीक आहे, ही काय झाली? रिडंडंट, म्हणजे ह्याचा काहीच यूज नाही झाला, हे आपण डायरेक्ट निग्लेक्ट करणार. ठीक आहे, ह्याला कन्सिडरच नाही करणार आपण. मग आता जर मी तर केव्हीएल अप्लाय केला तर करंट मी असा अज्युम करतोय. ठीक आहे, करंट असा येतोय. ठीक आहे, तर पहिल्यांदा टर्मिनल मला काय लागतंय? मायनस. इथं -180. ठीक आहे, इथं पुढे जाऊन मी इथं काय कन्सिडर करतो आता? आता करंट असा झालाय ना आपला असा, तर मी हा टर्मिनल पॉझिटिव्ह आणि हा टर्मिनल निगेटिव्ह कन्सिडर करतो. सिमिलरली हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह. आता हा मोठा आहे म्हणजे हा पॉझिटिव्ह आहे आणि हा छोटा आहे म्हणजे हा निगेटिव्ह आहे. त्यामुळे 120 प्लस इथनं करंट काय फ्लो होतोय? आय. ठीक आहे, करंटची व्हॅल्यू काय? आय. ठीक आहे, तर आय इंटू आर म्हणजे 20. अगेन पॉझिटिव्ह म्हणजे अगेन 120, हा 120 अगेन प्लस 40 आय, हा इथं प्लस आला बरं का, ही अगेन पुढेच कंटिन्यू करतोय. प्लस आता हा करंट इकडनं जाणार की इकडनं जाणार? शॉर्ट सर्किटमधनं जाणार. इज इक्वल्स टू, आणि इथं परत पुन्हा इथं आला त्यामुळे तो 0 झाला. मग आपलं व्हॅल्यू काय टोटल? आता हे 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 लक्षात आलं ना, आय इंटू आरच्या टर्म मध्ये लिहिले आपण. हे सगळं व्होल्टेजच आहे, हे व्होल्टेज आहे. इथलं व्होल्टेज कसं लिहिणार आपण? व्ही इज इक्वल्स टू आय इंटू आर. तर इथला आय करंट काय? आय. रेजिस्टन्स काय? 20. अगेन इथं तर व्होल्टेज ऑलरेडी घेऊन आहे. ठीक आहे, इथला हा रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्सच्या अक्रॉसचं व्होल्टेज काय असतं? व्ही इज इक्वल्स टू आय इंटू आर. तर करंट काय? आय. रेजिस्टन्स काय? 40, म्हणून इथं 40 इंटू आय आलं. ठीक आहे, हे पॉझिटिव्ह साईन इंटरिंगला आपण दिले. तर आता काय येणार? -180 प्लस हा 20 प्लस, हा ठीक आहे, हा -180, हा मी तर प्लस 120 इथे लिहितो. ठीक आहे, प्लस हा 40i प्लस 20i प्लस 60i इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, हे आलं लक्षात. आता मी हा 60i ॲज इट इज ठेवला, इज इक्वल्स टू, हे काय झालं? -60 इकडे आल्यानंतर +60 झालं. देअरफॉर व्हॅल्यू ऑफ आय इज इक्वल्स टू 1 एम्पियर्स. आला आपला आन्सर. व्हॅल्यू ऑफ आय इज इक्वल्स टू आय एन, म्हणजे हाच शॉर्ट सर्किट करंट आहे ना, हा करंट असा जाऊन इकडे येतोय, म्हणजे हा नॉर्टन्स करंट झाला शॉर्ट सर्किट. आता इक्विव्हॅलंट, आता सिमिलरली सपोज हाच क्वेश्चन जर आला पेपरमध्ये आणि आपल्याला जर हे विचारलं की नॉर्टन्स करंट नाही आपल्याला विचारलं, आपल्याला नॉर्टन्स रेजिस्टन्स विचारला, ठीक आहे, किंवा आरटीएच विचारला, तर ह्याचा आरटीएच कसा येणार? इथनं ज्यावेळी ए आणि बी मधनं आपण बघणार, आता मी ते शॉर्टमध्ये सांगतो बरं का, इथं ए आणि बी मध्ये आपण ज्यावेळी बघणार असं, ते करंट सोर्सला काय करतो आपण? ओपन सर्किट. व्होल्टेज सोर्सला काय करतो आपण? शॉर्ट सर्किट. म्हणजेच काय झालं? हा 12 ओहम आणि हे दोन्ही किती झाले? हे दोन आता काय झालं? शॉर्ट झाले ना पूर्ण. हे असं आलं आणि हे असं. आता ही ब्रांच तर ओपन झाली, म्हणजे हे दिसेल कसं माहिती का? असा शॉर्ट, हा 20 ओहम, हा 40 ओहम आणि ह्याच्या पॅरलल मध्ये हा 12 ओहम आणि इकडनं हे हे आपल्याला असे दिसेल. म्हणजे हे दोन सिरीज मध्ये आले ना, हे दोन सिरीज मध्ये आले म्हणजे किती झालं? 60 आणि हे काय आलं? 12 ओहम, म्हणजे 60 पॅरलल 12, म्हणजे कसं येणार आपलं? 60 इंटू 12 डिवायडेड बाय 60 प्लस 12. आता हे सॉल्व्ह करा, हे सॉल्व्ह केले की तुम्हाला काय मिळालं? आरटीएच मिळालं. तर हे काय झालं? 60 इंटू 12 अपॉन 60 प्लस 12. ठीक आहे, तर हे जर सॉल्व्ह केलं तुम्ही तर आपल्याला आरटीएच मिळणार किंवा नॉर्टन्स करंट मिळणार. तर या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात की नॉर्टन्स करंट विचारा. त्यामुळेच मी ते मगाशी आर इक्विव्हॅलंटचे जे क्वेश्चन घेतले ते यासाठीच घेतले की नॉर्टन्स रेजिस्टन्स विचारलं तरी किंवा थेव्हिनिनचा रेजिस्टन्स विचारलं तर ते आपल्याला सॉल्व्ह करता आले पाहिजेत. ठीक आहे, एक लक्षात ठेवायचं, व्होल्टेज सोर्स शॉर्ट सर्किट, करंट सोर्स ओपन सर्किट. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट? फाइंड नोड व्होल्टेज व्ही ए. हे जे व्होल्टेज आहे व्ही ए ते आपल्याला काढायचंय आणि हे आपल्याला गणित दिलेले. ठीक आहे, तर एक लक्षात घ्या, ज्यावेळी पेपरमध्ये अशी डायग्राम येते ना, पेपरमध्ये सॉल्व्ह करायची, पुन्हा ड्रॉ नाही करत बसायचं, जिथं दिलंय तिथंच. आता हे नोड व्होल्टेज व्ही ए दिले, तर जसं नोडल अनालिसिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, ही मेथड तुम्हाला आलीच पाहिजे. ठीक आहे, तर या मेथडमध्ये नुसार आपण काय करतो? केएसएल अप्लाय करणार. मी काय करतो? सर्व ब्रांचेसचा करंट तुमच्या मनानुसार कसाही करंट घ्या. ठीक आहे, आन्सर सेमच येणार सर्वांचं. मी काय केलं? अज्युम केलं इकडनं करंट बाहेर चाललाय, हे अज्युम केलं इकडनं करंट बाहेर चाललाय, हे अज्युम केलं इकडनं करंट बाहेर चाललाय, सर्व बाजूंना करंट बाहेर चाललाय, मी असं अज्युम केलं. नथिंग, तुम्ही कसंही दाखवू शकता, इकडनं आत येतोय, हे दोन्ही बाहेर जात आहेत, किंवा इकडनं आतमध्ये येतोय, इकडे बाहेर चाललाय, कसंही तुम्ही डायरेक्शन दाखवा, फक्त इक्वेशन बरोबर लिहिता आले पाहिजे डायरेक्शन नुसार, तर आन्सर तुमचं बरोबर येणार. तर आता
हा करंट मी कसं दाखवलाय, इथून इकडे चाललाय खाली. ठीक आहे, तर मग या करंटचं आता हा करंट मी काय दाखवला I1, हा करंट मी दाखवला I2 आणि हा करंट दाखवला मी I3. ठीक आहे, मग केसीएलच्या लॉ नुसार काय आलं, I1 प्लस I2 प्लस I3 इज इक्वल्स टू 0. आउट गोईंग, हे सर्व आउट गोईंग आहेत ना करंट, या पॉईंट पासून बाहेर चाललेत सगळं, आणि या पॉईंटला येतोय का कुठला करंट, कोणताच नाही ते, म्हणून ते 0 आलं. म्हणून आउट गोईंग इज इक्वल्स टू इनकमिंग, हे आउट गोईंग करंट आहेत आणि इनकमिंग एकही नाही म्हणून 0 झालं डायरेक्ट. ठीक आहे, नाव I1 ला आता आपण कसं रिप्रेझेंट करणार. ठीक आहे, नाव I1 ला आपण कसं रिप्रेझेंट करणार. I1 ला आपण रिप्रेझेंट करताना आईला म्हणजे I इज इक्वल्स टू V अपॉन R या फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करायचे. ना व्होल्टेज काय, व्होल्टेज डिफरन्स घ्यायचा. नेहमी काय करायचं, करंट कधी फ्लो होतो, ज्यावेळी हा VA आणि हा 12 व्होल्ट या दोघांच्या मध्ये काहीतरी डिफरन्स असेल त्यावेळी हा करंट I1 फ्लो होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे I1 ची व्हॅल्यू काय येणार, VA. आता असं दाखवलंय ना करंट मी, इकडनं इकडं चाललंय, त्यामुळे हे व्होल्टेज मोठं आणि 12 व्होल्ट छोटं. VA वजा 12 भागिले हा, या ब्रांचमध्ये रेजिस्टन्स किती आहे, 1 ओहम, इथं 1 ओहम प्लस. ठीक आहे, आता हे ओहमचं इथं चिन्ह नका दाखवू. I2 सिमिलरली I2 काय आला, हा VA आणि हे व्होल्टेज, हा रेफरन्स आहे ना, रेफरन्सचं व्होल्टेज काय असतं, 0 व्होल्ट असतं. ठीक आहे, म्हणून VA वजा 0 म्हणजे VA ओनली, VA डिवायडेड बाय 1 प्लस हा VA. आता हा करंट कसा चाललाय, असा इकडून असा इथं रेफरन्सला चाललाय, म्हणून VA वजा, आता हे हे साईन असं आहे लक्षात घ्या, प्लस मायनस आहे, VA वजा 6 भागिले डिवायडेड बाय टोटल रेजिस्टन्स 1 इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, आता सगळ्यांचा डिनॉमिनेटर सेम आहे. ठीक आहे, सर्वांचा डिनॉमिनेटर सेम आहे, त्यामुळे आता डायरेक्ट आपण न्यूमरेटरचं बघूयात. VA वजा 12 प्लस VA मायनस 6 इज इक्वल्स टू 0. नाव VA प्लस VA हे आलं आपलं 3VA बरोबर -12 आणि -6 झालं -18. हे राईट हँड साईडला आल्यामुळे +18 झालं. नाव व्हॅल्यू ऑफ VA इज व्हॉट, 6 व्होल्ट. ठीक आहे, हे आपलं झालं आन्सर. वेल, आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज आन्सर ऑप्शन नंबर बी, 6 व्होल्ट्स. ठीक आहे, हे आलं लक्षात तुमच्या, हे कसं काढलं. आता आपण याच्यावरनं कोणताही करंट काढू शकतो. आता इथला जर विचारला आपल्याला, हा I2 काढा. ठीक आहे, तर VA डिवायडेड बाय 1. ठीक आहे, म्हणजे 6 एम्पियर आलं. आता I3 विचारलं, I3 ची व्हॅल्यू काय येणार आता बघा बरं, 6 मायनस 6 अपॉन 1, 6 मायनस 6 0 डिवायडेड बाय 1 0, म्हणजे I3 मध्ये ऍक्च्युली करंटच नाही फ्लो होते. आलं लक्षात. तरी आपण इथं I3 दाखवलेला, आपल्याला माहितीच नव्हतं ना I3 फ्लो होतोय की नाही. आपल्या ऑप्शन्स नुसार काय आलं, I3 ची व्हॅल्यू 0 व्होल्ट आली, म्हणजे I3 फ्लो होत नाही. नाव VA आपण हा I1 काढूयात. I1 काय येणार, VA -12 डिवायडेड बाय 1. तर तो काय येतोय बरं बघा बरं, 6 -12 म्हणजे -6 डिवायडेड बाय 1 म्हणजे -6 एम्पियर. -6 एम्पियर आला I1 काय आला आपला, -6 एम्पियर. -6 एम्पियर म्हणजे काय, आपण जी डायरेक्शन अशी अज्युम केली ना, ही डायरेक्शन रॉंग आहे. ऍक्च्युअली मध्ये करंट हा असा फ्लो होतोय. ठीक आहे, आपण करंट कसा दाखवलाय, -6 असा दाखवलाय, त्याची डायरेक्शन अशी. मग जर मी +6 एम्पियर लिहिलं तर मला करंट हा असा फ्लो होणार त्याचा. ऍक्च्युअली मध्ये करंट तो असा फ्लो होतोय. आलं लक्षात तुमच्या. तर हा मेन डिफरन्स आहे. निगेटिव्ह करंट आला याचा अर्थ आपण जी डायरेक्शन अज्युम केली करंटची, अशी अशी आणि ही, ती ऍक्च्युअली डायरेक्शन वेगळी आहे. ठीक आहे, ती डायरेक्शन उलटी आहे, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर हा क्वेश्चन तुम्हाला समजला असेल व्यवस्थित. हे VA काढायला जमलं तुम्हाला, हे इक्वेशन लिहिता येणं महत्वाचं आहे. जर मी असं लिहिलं, I1 इज इक्वल्स टू I2 प्लस I3. ठीक आहे, ही जर डायरेक्शन मी ऍक्च्युअल मध्ये जर दाखवताना जर अशी दाखवली असती, तर इक्वेशन कसं आलं असतं, 12 व्होल्ट मायनस VA. करंट कुठनं, 12 व्होल्ट पासून या VA कडे चाललाय ना, म्हणून 12 व्होल्ट वजा VA आणि डिवायडेड बाय रेजिस्टन्स, हे असं इक्वेशन दाखवायचं. आलं लक्षात. आता आपण करंट ही इक्वेशन असं दाखवलेलं, या VA कडनं करंट चाललाय 12 व्होल्ट कडं, त्यामुळे आपण VA वजा 12 डिवायडेड बाय 1 घेतलं. आलं लक्षात. तर हे इम्पॉर्टंट आहे, हे इक्वेशन तुम्हाला लिहिता आले पाहिजे. हे इक्वेशन लिहिता आलं की संपलं, या क्वेश्चन मध्ये काहीच मिनिंग नाही राहत. चालेल, आपण नेक्स्ट सिरीजमध्ये आणखीन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स डिस्कस करूयात यावरची. ठीक आहे, थँक्यू.